हा लक्ष द्या इकडे बाजूला. कोलकाता येथील निवासी महिला डॉक्टरवर जी विकृत अत्याचार होऊन तिची निर्घृण हत्या करण्यात आली ह्या निषेधासाठी आज कॅन्डल मोर्चा आयोजित केलेला आहे. समस्त बुलढाणेकर या कॅन्डल मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत. याचाच अर्थ सगळ्यांच्या मनामध्ये या घटनेने अतिशय विद्रोह निर्माण केलेला आहे. आज आम्ही सगळीकडे स्त्रिया या सगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत आणि असं असताना एका महिलेला तिच्या कार्यस्थळीसुद्धा संरक्षण मिळत नाही, तिला सुरक्षा नाही, ही फार निंदनीय बाब आहे. या देशामध्ये स्त्री ही सुरक्षित आहे का? आणि ह्या अशा निंदनीय घटना नेहमी नेहमी घडत आहेत आणि आता यापुढे घडल्या तर या स्त्रियांचं जीवन किती हे होणार आहे. आमची स्त्री शिक्षण आता कुठे शिकत आहेत? मोठ्या प्रमाणावर त्यांचं शिक्षण बंद होण्याची चिन्ह आहेत. आज देश हादरला आहे. वैद्यकीय क्षेत्रातील तरुण मुली आज स्वतःला असुरक्षित मानत आहेत. कुठेतरी या नराधमांना शोधलं पाहिजे आणि असे नराधम पुन्हा अशी कृती करणार नाहीत, असं कृत्य करणार नाहीत. अशा नरसंहारांना, अशा या विकृत अशा या नराधमांना ज्यांना आपण हरामखोर म्हणू यांचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. त्यांच्यासाठी खरं म्हटलं तर आपल्या या आपल्याजवळ शब्द नाही आहेत आणि अशा या नराधमांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि एक या स्त्रिया आमच्या स्त्रियांना एक संरक्षण मिळालं पाहिजे. तिला स्वातंत्र्य, समता आणि सुरक्षिततेची गरज आहे. ती जर मिळाली नाही तर या देशाचा विकास कधीच होणार नाही. सावध रहा, कल करे सो अब करे सो अभी. स्त्रियों के लिए सुरक्षा की जिम्मेदारी हे सगळे शासनाची आहे आणि समाजाचीसुद्धा आहे. आपण सगळ्यांनी ही जबाबदारी समजून घेतली पाहिजे आणि त्वरित त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.